जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल एस पी क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो आपल्या एका सबस्क्रायबरनी आपल्याला एडिट करायला सांगितलेला होता. त्यांचं नाव आहे मिथुन चव्हाण. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही टिकटॉकवरती टाकून खूप लाईक्स मिळवू शकता. व्हिडिओला व्ह्यूजसुद्धा खूप येऊ शकतात. व्हिडिओ व्हायरल होण्याची खूप शक्यता आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचे एडिटिंग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर मित्रांनो, चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला काइनमास्टर ॲपची गरज लागणार आहे. काइनमास्टर ॲपची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करायचं आहे. हे 3 वर्तुळ दिसत आहेत, त्यातील मधला जो वर्तुळ आहे त्यावरती टच करून 16:9 हा रेशो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मीडियावरती टच करून इथे बॅकग्राऊंड दिसत आहे, तर त्या बॅकग्राऊंडवरती टच करायचा आहे आणि काळा कलरचा बॅकग्राऊंड आहे तो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर ओकेवरती टच करायचा आहे आणि आपला काळा बॅकग्राऊंड जो आहे तो 10 ते 15 सेकंद असा मोठा घ्यायचा आहे, कारण टिकटॉकला 10 ते 15 सेकंदाचा व्हिडिओ असतो. तर मित्रांनो, त्यानंतर लेअरवरती टच करायचा आहे आणि मीडियावरती जाऊन आपण एक डिस्क्रिप्शनमध्ये एक इमेजची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही तो इमेज घ्यायचा आहे. बिलकुल फ्री आहे, त्यासाठी कोणतीही शॉर्टन लिंक वापरलेली नाही. तर तुम्ही ड्राईव्हच्या लिंकवरून तो डाउनलोड करू शकता, अगदी फ्री आहे. त्यानंतर हा अगदी योग्य प्रकारे सेट करायचा आहे. त्यानंतर ओकेवरती टच करून आपली जी लेअर आहे ती पूर्ण व्हिडिओवरती घ्यायची आहे. त्यानंतर लेअरवरती टच करून टेक्स्टवरती जाऊन आपण आपले नाव किंवा कोणते नाव तुम्ही इथून घेऊ शकता. मी आत्ता इथं माझं नाव घेत आहे. त्यानंतर ओकेवरती टच करायचं आहे आणि डबल एवरती टच करून आपण इथून फॉन्ट सिलेक्ट करून घ्यायचे आहेत. मी आत्ता हा फॉन्ट सिलेक्ट करत आहे. त्यानंतर ओकेवरती टच करायचा आहे आणि आपला जो फॉन्ट आहे तो थोडासा मोठा करायचा आहे आणि आपल्या जे मागलं बॅकग्राऊंड आहे त्यावरती घ्यायचं आहे बरोबर सेंटरला. त्यानंतर इन ॲनिमेशनवरती टच करून इथे ड्रॉप नावाचा आहे इन ॲनिमेशन, तो आपण घ्यायचा आहे. त्यानंतर त्याला आपण 2 ते 2.5 सेकंदाचा इफेक्ट इन ॲनिमेशन द्यायचा आहे. त्यानंतर ओकेवरती टच करून आपली जी ही लेअर आहे ती पूर्ण स्क्रीनवरती घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ आहे तो एक्सपोर्ट करायचा आहे. तर व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी ते शेअरचं ऑप्शन दिसत आहे, तर शेअरच्या ऑप्शनवरती टच करून इथून तुम्ही एक्सपोर्टवरती टच करून आपला व्हिडिओ जो आहे तो एक्सपोर्ट करायचा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ एक्सपोर्ट झाल्यानंतर परत बॅक घेऊन परत मधला जो वर्तुळ आहे त्यावरती टच करायचा आहे आणि 16:9 हा रेशो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मीडियावरती टच करून तुम्हाला एक डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तो व्हिडिओ घ्यायचा आहे आणि त्याची साईजसुद्धा एक 10 ते 15 सेकंद घ्यायचे आहे. त्यानंतर तिथून पुढचा आहे तो ट्रिम टू राईट ऑफ प्ले हेड यावरती टच करून राईट साईडचा भाग आहे तो काढून टाकायचा आहे. त्यानंतर व्हिडिओवरती टच करून व्हिडिओला साऊंड असेल तो साऊंड तुम्ही इथून म्यूट करायचा आहे. त्यानंतर ओकेवरती टच करायचा आहे आणि लेअरवरती जाऊन आपण जो व्हिडिओ एक्सपोर्ट केला होता तो आपण एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ जो आहे तो ॲड करायचा आहे. तर व्हिडिओ ॲड केल्यानंतर इथं कात्रीच्या समोर जे मधलं चिन्ह दिसत आहे त्यावरती टच करून इथे ऑफच्या पुढं जो 2 नंबरला आहे तो आपण सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपला जो व्हिडिओ आहे तो पूर्ण स्क्रीनवरती होईल. त्यानंतर या व्हिडिओला आपण इथं खाली ब्लेंडिंगवरती टच करून इथे मल्टिप्लाय हा ऑप्शन आपण सिलेक्ट करायचा आहे, म्हणजे आपला व्हिडिओ जो आहे तो अशा प्रकारे दिसेल. त्यानंतर जे आहे आपण लेअरवरती टच करून ओव्हरले ऑप्शन दिसत आहे, तर ओव्हरले ऑप्शनवरती जायचं आहे आणि इथे खाली सर्वात गेट मोअर ऑप्शन आहे त्यावरती जाऊन तुम्ही गेट मोअरवरून लाईमलाईट हा इफेक्ट डाउनलोड करायचा आहे आणि त्यातील हा 1 नंबरचा आहे तो सिलेक्ट करायचा आहे. तर तो सिलेक्ट केल्यानंतर आपण हा इथे आपल्या व्हिडिओवरती घ्यायचा आहे, तर तो थोडासा लहान करायचा आहे आणि ते वर सेंटरला घ्यायचं आहे. त्यानंतर इथे डिलीटच्या खाली 3 डॉट दिसत आहेत त्यावरती टच करून डुप्लिकेट करायचं आहे आणि ती डुप्लिकेट केलेली लेअरसुद्धा इकडे या बाजूला घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या दोन्ही ज्या लेअर आहेत त्या पूर्ण स्क्रीन म्हणजे आपल्या पूर्ण व्हिडिओवरती घ्यायच्या आहेत. त्यानंतर दुसरी लाईमलाईट आहे तीसुद्धा पूर्ण स्क्रीनवरती घ्यायची आहे. त्यानंतर आपला इथे जादा झालेला भाग आहे तो आपण इथून व्हिडिओ डिलीट मारूया, म्हणजे पुढचा भाग दिसणार नाही. मित्रांनो, त्यानंतर लेअरवरती टच करून थोडासा व्हिडिओ पुढे घ्यायचा आहे आणि आपलं जे नाव आहे ते पूर्ण दिसल्यानंतर लेअरवरती टच करून ओव्हरलेवरून आपल्याला गेट मोअरवरून दुसरा एक व्हिडिओ इफेक्ट जो आहे तो डाउनलोड करायचा आहे. इथं फॉग इफेक्ट आहे तो डाउनलोड करायचा आहे. त्यानंतर सर्वात लास्टला जो आहे 4 नंबरला तो आपण घ्यायचा आहे, तो आत्ता आपल्याला लागणार आहे. त्यानंतर आपण हा जो आपला स्मोक आहे तो थोडासा खाली घ्यायचा आहे आणि ती लेअरसुद्धा पूर्ण स्क्रीनवरती घ्यायची आहे आणि आपल्याजवळ येईल कोणतेही सॉन्ग आपण आत्ता इथे इन्सर्ट करून घ्यायचं आहे. तर मी आत्ता हे नाव घेत आहे. त्यानंतर ओकेवरती टच करून आपला व्हिडिओ जो आहे तो एडिट झालेला आहे. त्यानंतर आपल्याला जर इथे चॅनलचा लोगो द्यायचा असेल तर तुम्ही लेअरवरून मीडियावरून तुमच्या चॅनलचा लोगो देऊ शकता. त्यानंतर एक्सपोर्टवरती टच करून आपला व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ सेव्ह करायचा आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत घरीच राहा, सुरक्षित राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.